दह्यातला साबुदाणा ही पारंपरिक आणि अगदी झटपट होणारी उपवासासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे। आज आपण दह्यातला साबुदाणा 2 प्रकारे करतोय। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। पॅन गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये अर्धा कप बारीक साबुदाणा घेऊन भाजून घेऊ। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच साबुदाणा भाजायचा आहे। गॅसचा फ्लेम हाय ठेवला तर साबुदाणा कढईला चिटकतो आणि करपतो। साबुदाणा छान फुललेला आहे। गॅस बंद करून थंड करून घेऊ। एका बाउलमध्ये 1 कप दही घेतलेला आहे। त्यामध्ये चवीप्रमाणे सेंधव मीठ आणि 2 टीस्पून साखर टाकून घेऊ। आता यामध्ये भाजलेला पाव कप साबुदाणा टाकून मिक्स करून घेऊ। यासाठी आंबट दही वापरायचं नाहीये, एकदम फ्रेश दही घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे आंबट दही असेल तर थोडं दूध टाकू शकता। हे छान मिक्स झालेलं आहे। आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास साबुदाणा भिजवून घेऊ। अर्धा तास झालेला आहे। साबुदाणा मस्त भिजलेला आहे। आपला हा दह्यातला गोड साबुदाणा तयार आहे। आता आपण दुसरा प्रकार करूया। यासाठी मी 1 कप दही घेतलेला आहे। यामध्ये चवीप्रमाणे सेंधव मीठ आणि उरलेला पाव कप साबुदाणा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। जर आपण मोठा साबुदाणा घेतला तर तो भिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे दही आंबट होऊ शकतं, म्हणून मी हा बारीक साबुदाणा वापरलेला आहे। हे छान मिक्स झालेलं आहे। आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास साबुदाणा भिजवून घेऊ। अर्धा तास झालेला आहे। साबुदाणा मस्त भिजलेला आहे। आता यामध्ये 1.5 टीस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि 1 टीस्पून तेलामध्ये 1 हिरवी मिरचीचे तुकडे टाकून फोडणी तयार करून घेतलेली आहे। ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उपवासाला कोथिंबीर, जिरं चालत असेल तर ते पण टाकू शकता। हा आपला दह्यातला तिखट साबुदाणा तयार आहे। काही जण पाण्यामध्ये कच्चा साबुदाणा भिजवून दह्यामध्ये टाकतात, पण मला भाजून दह्यामध्ये भिजवलेला साबुदाणा जास्त टेस्टी वाटतो। त्यामुळे तुम्ही असा साबुदाणा नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।